सहर्ष स्वागत आहे। तर आज वार आहे, सोमवार वार आहे। तर आपलं महादेवाला आपला नमस्कार। तर सर्वांना आजचा दिवस चांगला, सुख शांती आणि समृद्धीचा जावो हीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे। तर पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा। यूट्यूब लाईव्हला जॉईन व्हा। तर पटापट जॉईन व्हा लाईव्ह मध्ये। तर कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे। माझं कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे यूट्यूबवर। तर कृपया तुम्ही जाऊन चॅनलला सर्च करून माझे व्हिडिओ पहा। कोकणातली संस्कृती तसेच कोकणातले सर्व व्हिडिओ मी टाकले आहेत। तर प्लीज लाईव्हला जॉईन व्हा पटापटा। हॅलो, नमस्कार प्रांजल क्वीन, हाउ आर यू? प्रसाद के हॅलो, गुड। सर्वांना आजचा दिवस सुख शांती समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। नाथ भक्त ईश्वर वाघ, ओम नमो आदेश। नमस्कार दादा, यूट्यूब लाईव्हवर कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे। तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि पटापटा डबल टॅप करून लाईक करा। कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे। तर प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। आपण आपलं लाईव्ह चालू करणार आहोत आता। माझं चॅनल हे कोकणातले पण आहे आणि कोकणातले बाहेर टुरिस्ट प्लेस पण यावर दाखवते मी। तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे। तर पटापटा लाईव्हला व्हा। नंदन पाताळे, हॅलो प्रीतीजी, तुमच्या व्हिडिओला लाईक केले आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। नंदन दादा नमस्कार, थँक्यू सो मच, तुम्ही लाईक केलं। आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून उद्याच्या लाईव्हला तुम्ही जॉईन होऊ शकता। प्रकाश वाघमारे, नमस्कार दादा, प्रकाश दादा, जय भीम। संतोष पाटील, हॅलो संतोष दादा, नमस्कार। कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। प्रवीण हिंगडे, जय शिवराय ताई, जय शिवराय दादा, नमस्कार। नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्येही तुम्ही असाल। शंकर इंगळे, शंकर दादा नमस्कार। वैजनाथ नरवाडे, जय शिवराय ताई, नमस्कार दादा, नमस्कार। आपण कोकण? हो दादा, आम्ही कोकणातले आहोत। नंदन पाताळे, अरे आम्ही तर तुम्हाला सबस्क्राईब केले आहे आधीपासून आणि आहे। ओके दादा, थँक्यू सो मच। वैजनाथ नरवाडे, लाईक केले ताई, थँक्यू वैजनाथ दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवरती। ताई गाव कोणतं तुमचं? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा। शंकर इंगळे, नमस्कार ताई, नमस्कार दादा, शंकर दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे लाईव्हला। नवनाथ जाधव, नमस्कार दादा, जय हिंद। संतोष पाटील, मी कोकणच्या, हां। रोहित गोसावी, नमस्कार रोहित। हॅलो वैजनाथ, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहोत हे लक्षात ठेवून कमेंट करा। घाण कमेंट करू नका, कारण आपल्या पण घरी आई बहीण आहेत, तसंच समजून या ताईंना बहीण समजा। थँक्यू दादा, मी तुमची कमेंट पिन करते, मला आवडली। कुणीतरी आहे या विचारांचं, हे मला आवडलं।
डिक्विनेटी वॉशिंग्टन. हॅलो किरण 29D. नमस्कार नमस्कार किरण दादा. अभिजित शॉर्ट्स. हॅलो अभिजित, वेलकम माझ्या चॅनलवरती. तू परत आला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू राम कृष्ण हरी. ताई तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. ताई तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. तुझं भाऊ आलं आहे आता. ताई माझा भाचा भाची मामा आले आहेत. वाव छान. म्हणजे तुझं ऑल फॅमिली आली आहे, तुला बरं वाटत असेल. विजय सावंत कुठे? मी कोकणातली दादा. मानसी ब्लॉग. हाय मानसी, खूप दिवसांनी आलीस तू. त्यानंतर किरण डी. लाईक केले आहे. पटापटा सर्वांनी लाईक करा. विठ्ठल धावळे. जय शिवराय. जय शिवराय दादा. गोविंद करमळ X2I. हॅलो नमस्कार सर्वांना. नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मोहन जाधव. जय शिवराय ताई. मोहन दादा जय शिवराय. मानसी ब्लॉग लाईक डन. थँक्यू मानसी. विजय सावंत. तुम्ही कोकणी बरा वाटला ऐकून. होय दादा, आम्ही कोकणी असो. कोकणातली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली असो आम्ही. तुम्ही खैले असं आहे नक्की सांगा. सुपरस्टार क्या हाल है? अच्छा हाल है. कोकणात खडे. कोकणात आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. अभिजित. ताई तू माझी कोण आहे? अभिजित दादा मी तुझी बहीण आहे. जगन्नाथ प्रभू देसाई. तुम्ही खयची? आम्ही कोकणातली सिंधुदुर्ग जिल्ह्याची. रवी बाऊसकर. आम्ही कोल्हापूरकर. तू मी सिंधुदुर्गकर असं. मिया सावंत पासून 17 किलोमीटर बांधा. ओके दादा नमस्कार. तुम्ही बांध्यासून आमच्या लाईव्हला जॉईन झाला. थँक्यू सो मच. तर माझं कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनलचं नाव आहे. प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन पहा. आणि कोकणातलेच व्हिडिओ टाकते आणि कोकणाबाहेरचेही आहेत. रॉकी. हॅलो रॉकी. पंकज धवले. कोकण भाषा छान आहे. जालना महाराष्ट्र. ओके दादा. तुम्हाला विठ्ठल दादा तुम्हाला कोकणातली भाषा आवडता ह्याचं ऐकून मला खूप बरं वाटला. तर तुम्ही जालनातून आहात. थँक्यू माझ्या लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. ज्ञानेश्वर वाघ. हॅलो ज्ञानेश्वर दादा नमस्कार. पंकज साळुंके. पंकज दादा नमस्कार. जय शिवराय. कविता बगदिया. कुठून आहे कविता ताई? मी आहे कोकणातून. रॉकी नमस्कार रॉकी. किरण 29. कोकणची माणसं साधी भोळी कोणी म्हटलं? असं काही सगळीच साधी भोळी असतात दादा. आता ह्याच्यावरून मला तुम्ही वाद घालू नका. कोकणची माणसं साधी नाही आहेत म्हणून. गाण्यात म्हटलंय का कोकणची माणसं साधी भोळी? ऐकलं असेल. कोल्हापूरला कधी आलीस की नाही? नाही दादा कोल्हापूरला नाही येणं झालंय. पण बघू महालक्ष्मीला भेट द्यायची आहे. तिच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे. बघू कधी तो योग येतोय. तो जोपर्यंत तिची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण जात नाही बघा. जेव्हा देवीची इच्छा असते तेव्हाच आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. अमोल राऊत. नमस्कार. शुभम थाटे. हॅलो रॉकी. कुठून आहात आपण? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. रॉकी दादा. विठ्ठल धवळे. ओके. विजय सावंत. बरा वाटला. आपली माणसा पुढे जातात ती. थँक्यू विजय दादा. तुमचं सगळ्यांचं सपोर्ट असलं तर नक्कीच कोकणी माणूस पुढे जातला. गगनदीप सिंग भैया नमस्कार. संतोष कुमार. जालना में नोकरी आहे काय? जालना में नोकरी मला नाही माहीत दादा. जालनामध्ये नोकरी आहे का? संजय. जय महाराष्ट्र जय शिवराय. संजय दादा नमस्कार. जय महाराष्ट्र जय शिवराय. 100 में से 80 बेईमान फिर भी मेरा देश महान. सही है भाई सही है. संजय दादा सही आहे. विजय सावंत. सिंधुदुर्गमध्ये खडे पण सिंधुदुर्गात प्रॉपर दादा. संजय मॅडम जी राधे राधे. राधे राधे भैया.
मैडम जी आपको लाइक कर दिया है, धन्यवाद धन्यवाद। जो कोई भी नए नए हैं तो वो प्लीज़ लाईक करो, सबस्क्राईब करो। अमोल दादा का असं विचारताय? मला 2 मुली आहेत। संजय मैडम जी आप कहाँ से दर्शन दे रहे हो बोलो? हम हैं महाराष्ट्र से। गगनदीप सिंह हेलो भैया नमस्कार। ताई न्यूज चॅनल राधे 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 हां राधे राधे। अनिल वानवे हॅलो। किरण रेड्डीने आपली इच्छा असेल तर जाऊ शकतो। सबस्क्राईब केलंय तुका विजय दादा, थँक्यू विजय दादा। सचिन कावरे हॅलो। शुभम थाटे MH21 म्हणजे कुठल्या जिल्ह्यातले? गगनदीप सिंह शुक्र है आज नाम सही लिया। थँक्यू भैया थँक्यू। सचिन कावरे हॅलो। गगनदीप सिंग हॅलो। रवी कदम हॅलो। विजय सावंत टेन्शन घेऊ नको, सगळा मस्त होताला तुझा, काय एक घाबरा नको. होय दादा मी काही एक नाही घाबरणं. अभिजित शॉर्ट ताई माझी कमेंट वाच की. अभिजित मी तुझी वाचले कमेंट. आणि जेवण झालं का दीदी? सतीश निंबाळकर हा बनवलंय, जेवायचं आहे. किरण आवड नाही तर सवड नाही मिळायची. वाव भारीच. माणसं हो खूप दिवसांनी आली, पडली आहे तर एक हात खूप पेन करतोय, काय करता येत नाही त्या हाताने. अरे बापरे कशी काय पडली? घसरून की? काळजी घे स्वतःची. कहीपण प्रताप 16 नंबर लाईक प्रीतीताई जय शिवराय जय महाराष्ट्र. धन्यवाद दादा तुम्ही लाईक केल्याबद्दल. जय शिवराय जय महाराष्ट्र. लाईव्हला जॉईन राहा तुम्ही पण. रॉकी मी पण कुडाळमधून आहे. ओके व्हेरी नाईस. काही पण प्रताप जेवण झालं का ताई? हा दादा जेवण बनवले, जेवायचं आहे. दीप्तेश गोरीबले हॅलो हाय. संजय मैडम जो भी कोल्हापुर से है पर गुजरात में जॉब करते हैं, क्या कर सकते हैं, मराठी नहीं आती हमको। तो हमारे लाइव पे ज्वाइन रहना, हम मराठी इसमें मराठी ही बोलते हैं, तो प्लीज़ लाइक ज्वाइन रहना लाइव पे। दिल को मतलब कि दुनिया में कौन किसी का होता है, पर जिस पर भरोसा वही धोखा देता है। 1 मिनिट वेट करा.
ओ शिट, मी म्यूट करते आणि नंतर ते करायला विसरते. मी सर्वांच्या कमेंट वाचल्या पण आता काय सांगू आता. अनिल दादा नमस्कार. आणि काही पण प्रताप वनरक्षक, अमित वनरक्षक नमस्कार. मी छोटा यूट्यूबर आहे ताई. ओके दादा, बेस्ट ऑफ लक तुमच्या चॅनलसाठी. सर्वांनी एकमेकांना मदत करा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि दादा म्हणतात ऋषिकेश मास्कर मनकर म्हणतात प्युअर हार्ट इनोसेंट फेस. थँक्यू ऋषिकेश. अनिल दादा लाईक डन, थँक्यू. अनिल दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. अनादन संसारी राम राम. मी नाही ओळखलं, मला ओळखलं का? हो. आवाज काही पण आवाज म्यूट ऐकू येत नाही आहे. सॉरी, मी म्यूट केलेला जरासाठी. येसिन रहीम आवाज ओके ओके. मानसी ब्लॉग म्यूट ठेवून बोलताय. ओके सॉरी. रामदास पेचे जय शिवराय, जय शिवराय दादा. तानाजी जगदाळे हेलो तानाजी दादा. संजय मैडम जी आपका आवाज़ तो नहीं आ रहा है, बंद हो चुका है आपका आवाज़, मैंने देखा अभी चालू कर दिया है. सागर मोरे हाय. ही पण प्रताप ताई आवाज बंद केलाय तुम्ही, उगाच घसा बसेवर ओढू नका. तेच मी आता बघितलं. संजय दादा बोल रहे चलो मैडम जी आपके चैनल पर आने की कोशिश करेंगे, वादा नहीं करेंगे, वादा तो टूट जाता है. बाय बाय. हाँ भैया ज़रूर कोशिश करना और कल आ जाणार लाईव्ह पे. प्रेम काय फायदा एवढे कमेंट लिहून जेव्हा ऐकायलाच आलं नाही. सॉरी बहन, सॉरी. रहीम यसीन हॅलो. संजय भाई नमस्ते. आम्ही हा सपोर्ट मागणे आहे ते मागणे आहे म्हणजे अण्णासाहेब घानडगे जय शिवराय, जय शिवराय दादा. श्रीकांत भाई ताई कशी आहेस? मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहात? साईप्रसाद मळगावकर हॅलो. साईप्रसाद दादा. सपना हॅलो. अण्णासाहेब घाडगे गाव कोणतं? सिंधुदुर्ग जिल्हा दादा. तर इथं नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. उमेश भाळे नमस्कार दादा. ऋषिकेश काकी कुठून आहात? थँक्यू. आम्ही आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. ट्रेन टाईम हाय. रोशनी गोसावी हाय रोशनी. ट्रेन टाईम हॅलो. केदार महंता शेट्टी नमस्कार ताई. नमस्कार. रोशनी गोसावी काल लाईव्ह नाही आलीस? नाही ग, काल संडे होता, थोडा आराम मटकी करूया म्हटलं. किरण 29 जेवण काय बनवलाय? भूक लागली. हा जेवण वालीच्या घराची आमटी बनवलेली असं आणि भात आणि पापड लोणचा. केदार महंता शेट्टी ताईला आमच्या छान छान कमेंट करा. हो दादा, सर्वांनी छान छान कमेंट करा. ट्रेन टाइम हाय. सपना हॅलो. ट्रेन कैसे हो? हम ठीक है. केदार महंती ताई हल्ली लोक काही पण बोलतात म्हणून सूचना द्यावी लागते, छान छान कमेंट करा म्हणून. हो दादा, सर्वजण असेच असतात. 100 10 जण असतात जे व्यवस्थित मेसेज कमेंट करतात. अरुण देमसे हॅलो मॅडम नमस्कार. नमस्कार दादा. अरुण देमसे नमस्कार. अरुण देमसे ताई केला लाईक तुम्हाला मॅडम, थँक्यू. तर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा दादा. रोशनी गोसावी लाईक डन. केदार दादा म्हणताय ताई आमच्या भागात महिलांना कोण वाईट बोललं तर एक डायलॉग बोलतात, तो मी पण ऐकला असणारच. नाही दादा माहिती नाही मला, तुम्ही प्लीज सांगा. मग चांगला असेल तर सांगा, मला बोलता येईल असा. उमेश भाळे कोणाला कट्टा किती दूर? कट्टा किती दूर? कोणाला कट्टा मला नाही माहिती दादा. ताई कोट मिळेल का? कसला कोट असतो? काही पण प्रथा. तर मित्रांनो, जर नवीन असाल ना ताई तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा.
शिवाजी नवळे हाय नमस्कार। जय सिंह राजपूत कौन सा जिला पड़ता है मैडम जी आपका? हमारा महाराष्ट्र से सिंधुदुर्ग जिला। नंदकुमार लोखंडे हेलो नमस्कार दादा। ब्ल्यू ओ ताई ओके दादा मी देते तुम्हाला ब्ल्यू। अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजधिराज योगीराज परब्रह्म सचिनानंद सद्गुरु अक्कलकोट श्रीनिवास श्री स्वामी समर्थ महाराज की जय। नमस्कार दादा खूप छान लिहिलात. कैपन दादा मी तुम्हाला दिलंय बघा ब्ल्यू. बॅड कमेंट आली तर प्लीज बघा. लाइक केला आहे ताई थैंक यू नंदकुमार दादा. राइजिंग मैडम जी बारिश चालू है या बंद है आपकी तरफ? बीच बीच में एक दिन में 1-2 बार आती है बस इतना ही. मागा ऑरेंज द्या ऑरेंज खयत. केदार महन शेती श्री स्वामी समर्थ केदार दादा. उमेश भाळे कोणाला कट्टा सिंधुदुर्ग च्या गोवा सीमेवर ओके ओके असेल. हा कट्टा आहे. मंगेश तेली हॅलो दादा नमस्कार. केदार ब्लॉक करू नका फक्त हाईड करा चॅनलवर परिणाम होतो. हो दादा फक्त ब्लॉक नको करू हाईडच करा फक्त. श्री बाबू दीदी आप क्यों आए जाओ घर देखो. अरे यार राशन इला. मित्रांनो मला थोडं अर्जंट काम आहे त्यामुळे मी थोड्या वेळाने लाईव्ह येते. तर होय होईल माझी नाही सांगा की ना. बाय बाय सांगा नाही ना.